शिवसेनेच्या बंडखोर आमदारांक तांच्या बंडखोरीचे मोल करचे पडटले फारीक. महाविकास आघाडी बहुमत सिद्ध करतले. सरकार घडोवपी राष्ट्रवादीच्या शरद पवाराची शिटकावणी. एकनाथ शिंदे आणि आमदारांचे जोरदार शक्ती प्रदर्शन. शिवसेना महाविकास आघाडीतल्यान भायर सरपाक तयार. पावसाच्या उदकान तुंबली राजधानी पणजे. दुकानांनी भरले उदक. पहिल्याच पावसान पणजे महापालिकेचो कारभार उक्ताडार. थोडेच वेळ पडिल्ल्या पावसाक लागून पणजेच्या रस्त्याची पाड परिस्थिती उक्ताडार. लोकांनी फोंडकुलांनी रोयले रोपे. गोयची जेल प्रशासन कडक आणि घटमूट करपाची गोयच्या पुलीस महासंचालकान उक्तायली गरज. आणि सरकाराचे कम्युनिदाद कायदो बदलपाचे यत्नाक येस येवंक दिवचे नात. कॉम्पेनेंटन्स ऑफ कम्युनिदाद संघटनेन केलो निश्चय.